या उरलेल्या थोड्या बॅटरमध्ये आज आपण आप्पे पात्रातले केक बघूयात. आप्पे पात्राच्या खाली एक मोठा तवा ठेवा, जो असेल तुमच्याकडे, पॅन, तवा काय असेल तो, आणि तो गरम करा. त्याच्यामध्ये आप्पे पात्र ठेवा. त्यामध्ये तूप किंवा बटर किंवा तेल काय तुम्हाला हवं ते ग्रेसिंगसाठी थोडं थोडं एक एक 2-2 ठिपके घाला आणि एक एक चमचा आपलं बॅटर घाला. बॅटर घालताना नेहमी कडेचं आधी आणि मध्ये शेवटी. हा आपला आप्याप्रमाणेच क्रम, कारण तापताना मधलं पटकन तापतं, मधला लवकर बेक होतो. हे घालून झाले की आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटात झाकण आपलं काढून घ्यायचं आहे आणि तरी त्याच बाजूने बेक होऊ द्यायचे. आता हे फुगतील, छान फुगतील. मग ती खूण आहे की आता हे खालनं झालेले आहेत. मग हे हळूहळू पलटायचे आहेत आपल्याला. पलटताना अगदी आप्याने इतके सहज ते पलटले जात नाहीत. थोडंसं त्याला नाजूक हाताने हाताळावं लागतं आहे. पलटून पुन्हा ते एक 2-3 मिनटं दुसऱ्या बाजूने पण करून घेतल्यावर असे छान सोनेरी होतील. अगदी 5 मिनटात होणारे हे केक सगळ्यांना खूप आवडतात. शिल्लक राहतच नाहीत. लगेच संपून जातील आणि गरम गरम करायला छान आहे. फक्त तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात नको असतील तर आपली जी सँडविच मेकरमधल्या केकची रेसिपी मागच्या आठवड्यातली आहे, वरती तुम्हाला देते, आय बटन, तुम्ही दाबा आणि त्या प्रमाणात हे केक तुम्ही करून बघा. त्यात साधारण 10-11 केक होतील हे आप्याचे. कसे होत आहेत ते नक्की कळवा.